पाठीमागच्या लेक्चरमध्ये लक्षात द्या आपण इलॅस्टिसिटी लक्षात द्या हा खूप महत्त्वाचा चॅप्टर लक्षात द्या कंप्लीट केला. त्याच्यामध्ये लक्षात द्या आपण सगळ्या गोष्टी बघितल्या लक्षात द्या बेसिक पासून लक्षात द्या एंड पर्यंत आणि त्यानंतर लक्षात द्या आपण नेक्स्ट चॅप्टर स्टार्ट करतो लक्षात द्या. दॅट चॅप्टर इज कॉल्ड ॲज ऑसिलेशन्स. बरं लक्षात द्या इलॅस्टिसिटी आणि ऑसिलेशन मधला लक्षात द्या बेसिक डिफरन्स समजून घ्या लक्षात द्या. ऑसिलेशन लक्षात द्या खूप महत्त्वाचा चॅप्टर आणि लक्षात याच्यामध्ये खूप जास्त अंडरस्टँडिंग आहे आणि खास करून लक्षात द्या पहिल्या लेक्चर पासून समजून घ्या लक्षात द्या. त्याचं कारण सांगतो लक्षात द्या. पहिल्या लेक्चरमध्ये जे आपण टर्म्स येतील लक्षात द्या त्या टर्म्स लक्षात द्या आपल्याला कंप्लीट चॅप्टरच्या एंड पर्यंत वापरायच्या. तर लक्षात द्या वेळ न घालवता लक्षात द्या आपण डायरेक्ट त्याच्या डेफिनेशनला स्टार्ट करू. तर लक्षात द्या डेफिनेशन म्हणजे काय काय प्रकार लक्षात द्या ते बघायला स्टार्ट करतोय. लक्ष द्यायला स्टार्ट करा. काय म्हणतो बघा ऑसिलेशन्स. तर लक्षात द्या ऑसिलेशन बेसिकली काय लक्षात द्या तर याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू. काय म्हणतो लक्षात द्या ऑसिलेशन बद्दल लक्षात द्या एका बेसिक टर्मने स्टार्ट करतोय. इट इज द मोशन. काय म्हणतो लक्षात द्या ऑसिलेशन इज द मोशन. आता मोशन म्हणलं की लक्षात द्या आपल्याला माहिती आहे काय माहिती लक्षात द्या बॉडी एका ठिकाणावरून लक्षात द्या दुसरीकडे गेली म्हणजेच काय लक्षात द्या व्हेन बॉडी चेंजेस इट्स पोझिशन. काय म्हणजे लक्षात द्या व्हेन बॉडी चेंजेस इट्स पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम देन दॅट बॉडी इज इन मोशन. बरं लक्षात द्या आतापर्यंत आपण बघितलेला मोशन कुठल्या बघला आतापर्यंत अगोदर आपण दोन मोशन बघितलं. कुठला मोशन बघितला लक्षात द्या फर्स्ट इज द लिनियर मोशन ज्याला काय म्हणतात आपण स्ट्रेट लाईन मोशन. बॉडी जर काय लक्षात द्या स्ट्रेट लाईन मध्ये मूव्ह होत असेल काय म्हणजे लक्षात द्या बॉडी जर काय लक्षात द्या स्ट्रेट लाईन मध्ये मूव्ह होत असेल दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द स्ट्रेट लाईन मोशन और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. ही मोशन लक्षात द्या आपण बघितली आहे. इट इज कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. दुसरी मोशन काय बघितली लक्षात द्या आपण सर्क्युलर मोशन. काय बघितलं लक्षात द्या सर्क्युलर मोशन एक चॅप्टर बघितलं लक्षात द्या आपण फर्स्ट चॅप्टर दॅट इज द सर्क्युलर मोशन. काय म्हणलं व्हेन बॉडी moves काय along the circumference of a circle म्हणजे कसं लक्षात द्या सर्कल मध्ये जर मूव्ह असेल दॅट मोशन इज कॉल्ड ॲज अ सर्क्युलर मोशन. लक्षात द्या आपण क्लिअर केलं होतं कुठला मोशन बघितला फर्स्ट इज द लिनियर मोशन सेकंड इज द सर्क्युलर मोशन. लक्षात द्या आपण जे बघणार आहेत लक्षात द्या ज्याला की आपण म्हणतो ऑसिलेशन्स और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. ही मात्र लक्षात द्या अशी नाहीये. मग लक्षात द्या अशी नाही तर लक्षात द्या कशी आहे तर ते बघायला स्टार्ट करू. तर लक्षात द्या एक एक पॉईंट सांगतो लक्षात द्या. पहिल्यांदा काय म्हणतो लक्षात द्या ऑसिलेटरी मोशन इज द टू अँड फ्रो मोशन. काय म्हणतोय बघा ऑसिलेटरी मोशन बद्दल लक्षात द्या पहिला पॉईंट टाकतोय. पहिलं काय म्हणतो लक्षात द्या इट इज द टू अँड फ्रो मोशन. इट इज द टू अँड फ्रो मोशन. आता बघा लक्षात द्या टू अँड फ्रो मोशन म्हणजे काय लक्षात द्या लक्षात द्या टू अँड फ्रोचा अर्थ लक्षात द्या समजून घेऊ. बॉडी लक्षात द्या काय समजा या पॉईंटला काय होत असेल लक्षात द्या इकडे जात असेल परत लक्षात द्या इकडे येत असेल म्हणजेच काय लक्षात द्या बॉडी समजा या ठिकाणी लक्षात द्या इकडे जाते परत इकडे येते. दिस मोशन इज कॉल्ड ॲज द टू अँड फ्रो मोशन. म्हणजेच काय लक्षात द्या जवळ येणे आणि लांब जाणे लक्षात द्या दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द टू अँड फ्रो मोशन. पहिली कंडिशन लक्षात द्या काय म्हणतो लक्षात द्या ऑसिलेटरी मोशन इज द टू अँड फ्रो मोशन. पहिलं क्लिअर झालं. त्यानंतर लक्षात द्या दुसरं इट इज द रिपीटेटिव्ह मोशन. काय म्हणतो लक्षात द्या इट इज द रिपीटेटिव्ह मोशन. रिपीटेटिव्ह मोशन म्हणजे काय लक्षात द्या ती मोशन लक्षात द्या त्याचा जो पाथ आहे ती काय करत असतं लक्षात द्या रिपीट करत असतं. म्हणजेच काय लक्षात द्या त्याच पाथने लक्षात द्या बॉडी परत परत मूव्ह होत असेल दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द रिपीटेटिव्ह मोशन. आता लक्षात द्या बघा हे स्ट्रेट लाईन मोशन आहे लक्षात द्या दिस इज नॉट द रिपीटेटिव्ह मोशन. बघा ना बॉडी काय इकडून इकडे चालली लक्षात द्या दिस इज कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. आता रिपीटेटिव्ह मोशन म्हणजे लक्षात द्या एक फक्त बघायला स्टार्ट करू. इथंच लक्षात द्या येतोय त्या पॉईंटला लक्षात द्या नाव देऊत आपण ओ. दिस पॉईंट इज कॉल्ड ॲज द ए. बघा बॉडी काय समजा ओ कडून ए कडे चालली ओ कडून काय लक्षात द्या ए कडे चालली परत ए कडून काय लक्षात द्या ओ कडे आली परत लक्षात द्या ओ कडून काय म्हणून लक्षात द्या बी पॉईंटला चालली आणि बी कडून काय लक्षात द्या परत ओ पॉईंटला आली. याचा अर्थ काय लक्षात द्या पाथ कुठला लक्षात द्या ओ टू ए टू ओ परत काय ओ टू बी बी टू ओ. याचा अर्थ काय लक्षात द्या पाथ रिपीट व्हायला लक्षात द्या देअरफॉर दिस कॉल्ड ॲज द रिपीटेटिव्ह मोशन. म्हणजे लक्षात द्या आपण काय बघितलं ऑसिलेटरी मोशनच्या दोन कंडिशन फर्स्ट इज द इट इज टू अँड फ्रो मोशन सेकंड इट इज द रिपीटेटिव्ह मोशन. आता लक्षात थोडं विचार करायला स्टार्ट करू की नेमकं अशी कुठं मोशन आहे. लक्षात आणखी आपण ऑसिलेटरी मोशन लक्षात काय हे बघितलं नाही जस्ट लक्षात एक्झाम्पल सांगतोय कुठं कुठं बघितलं. लक्षात याच्यातली एक मोशन लक्षात बघितली असेल सगळ्यांनी लक्षात द्या जत्रेमध्ये लहानपणी गेलेलो असतो लक्षात आपण एक रबर असतं बघा आणि त्या रबरला लक्षात खालनं बॉल लावलेला असतो आणि ते लक्षात आपण काय त्याला असं मूव्ह केलं की लक्षात रबर खाली जातं सॉरी बॉल लक्षात खाली जातो परत वर येतो म्हणजे लक्षात काय ही मोशन होते. दिस मोशन इज नथिंग बट लक्षात दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय व्हायला. पहिलं काय लक्षात इट इज द टू अँड फ्रो मोशन म्हणजेच काय लक्षात खाली जातं परत वर येतं दॅट इज द टू अँड फ्रो मोशन. आणि पाथ बघा तोच पाथ आहे कंटिन्यू लक्षात त्याच पाथ मध्ये मूव्ह होती. याचा अर्थ काय
दॅट इज द रिपिटेटिव्ह मोशन. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची कंडिशन आहे एखाद्या, ही कंडिशन काय आहे एखाद्या, थर्ड कंडिशन दॅट इज इट इज पिरियॉडिक मोशन. इट इज पिरियॉडिक मोशन. आणि पिरियॉडिक मोशन म्हणजे काय ते क्लिअर करून घ्या एखाद्या. बरं एखाद्या पिरियॉडिक मोशन आपण एखाद्या कुठं बघितलं होतं, सर्क्युलर मोशन मध्ये एखादा एक पॉईंट बघितला होता, त्याला काय म्हणलं होतं आपण, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इज द पिरियॉडिक मोशन. आता कशामुळे एखाद्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशनला पिरियॉडिक मोशन मधलं एक सर्कल कंप्लीट करण्यासाठी जेवढा टाइम लागतो एखाद्या, म्हणजे पहिलं रोटेशन कंप्लीट करण्यासाठी जेवढा टाइम लागला तेवढाच टाइम दुसरं रोटेशन कंप्लीट करायला, तेवढाच टाइम तिसरं रोटेशन कंप्लीट करायला. याचाच अर्थ काय एखाद्या, प्रत्येक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी लागलेला टाइम काय एखाद्या सेम असेल तर त्या मोशनला काय म्हणलं आपण, पिरियॉडिक मोशन. आता इथं काय एखाद्या रोटेशन नाहीये, इथं मोशन कशी एखाद्या टू अँड फ्रो, म्हणजेच काय म्हणतो एखाद्या, समजा हे जे एखाद्या कम्प्लीट मोशन आहे त्या मोशनला एखाद्या आपण पुढे गेल्यानंतर बघणार आहे, सध्या एवढंच लक्षात ठेवा त्या मोशनला काय म्हणलं जातं, किंवा एखाद्या त्या कम्प्लीट एक रोटेशन होतं, त्या रोटेशनची एक सिमिलर वर्ड आहे त्याला काय म्हणलं जातं एखाद्या ऑसिलेशन. आता ऑसिलेशन होतं म्हणजे काय एखाद्या बॉडी O टू A ला जाणार, परत काय A टू O ला येणार, परत काय O टू B ला जाणार, आणि परत काय एखाद्या B टू O ला येणार. त्यानंतर काय होणार आहे, एक ऑसिलेशन. एखाद्या पहिलं ऑसिलेशन कंप्लीट करण्यासाठी जेवढा टाइम लागलाय तेवढंच काय एखादा दुसरं ऑसिलेशन करण्यासाठी पण तेवढाच टाइम लागत असेल तर दॅट मोशन इज कॉल्ड ॲज, काय म्हणलं जातं, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज पिरियॉडिक मोशन. म्हणजे एखाद्या ऑसिलेटरी मोशन बद्दल एखाद्या 3 कंडिशन महत्वाच्या आहेत. तिन्ही कंडिशन जर सॅटिस्फाय झाल्या एखाद्या तर आणि तरच आपल्याला काय म्हणता येईल, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज ऑसिलेटरी मोशन. काय म्हणलं जातं, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज ऑसिलेटरी मोशन. आता याच्यामधलं एखाद्या बेसिक अंडरस्टँडिंग समजून घ्या आणि आता आपण डेफिनेशनला स्टार्ट करतोय. काय बघा डेफिनेशन, ऑसिलेटरी मोशन काय म्हणणार एखाद्या, इट इज द मोशन. कुठली मोशन एखाद्या, इट इज द टू अँड फ्रो मोशन. कशी मोशन एखाद्या, इट इज द टू अँड फ्रो मोशन. ज्या मोशन मध्ये काय व्हायला पाहिजे, इट इज ऑल्सो द रिपीटेटिव्ह मोशन. आणि त्या थर्ड थिंग काय एखाद्या, इट इज द पिरियॉडिक मोशन. या तिन्हीला एखाद्या मी एकत्र बांधतो एखाद्या. पिरियॉडिक मोशनचा अर्थ एखाद्या थोडा आपण एक्सप्लेन करू. पिरियॉडिक मोशन म्हणजे काय एखाद्या, जी मोशन एखाद्या काय रिपीट होते, काय म्हणतो एखाद्या, जी मोशन काय एखाद्या रिपीट होते. आणि कशी रिपीट होते, रिपीट इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. रिपीट इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. काय म्हणतो एखाद्या, जी मोशन काय एखाद्या इक्वल इंटरवल ऑफ टाइम मध्ये काय होते, रिपीट होते, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज पिरियॉडिक मोशन. तर एखाद्या आपण आता ऑसिलेटरी मोशनची फायनल डेफिनेशन करतोय. काय म्हणतो एखाद्या, द टू अँड फ्रो मोशन. काय म्हणतो एखाद्या, द टू अँड फ्रो मोशन. कशी एखाद्या, द टू अँड फ्रो मोशन विच रिपीट्स इटसेल्फ. काय म्हणतो एखाद्या, द टू अँड फ्रो मोशन विच रिपीट इटसेल्फ इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. बघा परत एकदा, द टू अँड फ्रो मोशन विच रिपीट्स इटसेल्फ इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. आणि जी बॉडी एखाद्या ऑसिलेटरी मोशन मध्ये एखाद्या एक कंप्लीट करते एखाद्या, किंवा एकदा कंप्लीट पाथ मूव्ह होते, दॅट वन कंप्लीट पाथ जो तयार होतो एखाद्या, दॅट इज कॉल्ड ॲज द ऑसिलेशन. काय म्हणतो एखाद्या, ऑसिलेटरी मोशन कशाला एखाद्या, अशी मोशन एखाद्या याच्यामध्ये बॉडी काय काय व्हायला पाहिजे, टू अँड फ्रो मोशन मध्ये असायला पाहिजे. रिपिटेटिव्ह मोशनला एखाद्या काय आपण रिपिटेटिव्ह आणि पिरियॉडिक या दोघांना कंबाईन करून एखाद्या एक वर्डिंग तयार केले. रिपिटेटिव्ह मोशन आणि पिरियॉडिक मोशन या दोघांना कंबाईन करणारे काय एखादा, विच रिपीट इटसेल्फ इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम, दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. आणि ज्यावेळेस ऑसिलेटरी मोशन एखाद्या एखादी बॉडी परफॉर्म करते आणि एक वेळा एखाद्या पाथ कंप्लीट फॉलो करते किंवा एक वेळा पाथ कंप्लीट कव्हर करते, दॅट इज कॉल्ड ॲज द वन ऑसिलेशन. एक ऑसिलेशन कधी झालं म्हणणार एखाद्या आपण, बॉडी O कडून A ला गेली, त्यानंतर काय A कडून O ला आली, परत O कडून B ला गेली आणि B कडून O ला आली, दॅट इज कॉल्ड ॲज द वन ऑसिलेशन. तर बघा एखाद्या एवढी अंडरस्टँडिंग आहे एखाद्या या कन्सेप्ट मध्ये. ही जर एखाद्या अंडरस्टँडिंग क्लिअर झाली असेल एखाद्या, तर ही अंडरस्टँडिंग एखाद्या लिहून घ्या आणि सवय हे ठेवा एखाद्या की डेफिनेशनला एखाद्या अशी पार्ट नाही करायची एखाद्या. डेफिनेशन काय एखाद्या पार्ट करायचे. कसे कसे पार्ट केले बघा, ऑसिलेटरी मोशन बद्दल एखाद्या पार्ट नाही केला आपण, काय टप्पे केले. इट इज द टू अँड फ्रो मोशन. काय, इट इज द टू अँड फ्रो मोशन. थर्ड सेकंड काय, इट इज द रिपीटेटिव्ह मोशन. थर्ड काय एखाद्या, इट इज द पिरियॉडिक मोशन. आणि सेकंड आणि थर्डला कंबाईन केलंय आपण. बघा रिपीटेटिव्हचं काय आलंय, रिपीट आलंय, आणि पिरियॉडिकचं काय आलंय एखाद्या इक्वल इंटरवल ऑफ टाइम. तर याला एखाद्या
दोघांना कंबाईन करून काय एकच पॉईंट बनवलाय. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ ऑसिलेटरी मोशन. दोन्ही कन्सेप्ट क्लिअर केला आपण. फर्स्ट इज द व्हॉट इज मीन बाय ऑसिलेटरी मोशन आणि सेकंड काय झालं व्हॉट इज मीन बाय ऑसिलेशन. तर हे दोन्ही बघितले. एकदा हे लिहून घ्या. आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतो. सगळ्यांना लक्षात द्या ऑसिलेशनची डेफिनेशन लक्षात द्या. ऑसिलेशन म्हणून किंवा ऑसिलेटरी मोशन दोन्ही लक्षात द्या डेफिनेशन क्लिअर झालेले असतील. आता लक्षात नेक्स्ट कन्सेप्टला आपण स्टार्ट करतोय. काय बघा हेडिंग दॅट इज द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. तर ते लक्षात द्या पहिलं सिंपल पॉईंट सिंपल हार्मोनिक मोशन. त्याला लक्षात एक शॉर्टकट सांगितलं जातं सिंपल दॅट इज S.H.M. काही टॅलेंट कोणाचं काम नाही लक्षात दॅट इज सिंपल हार्मोनिक मोशन. एकदम सिंपल आहे. बरं का याच्यामधलं लक्षात पहिलं एक स्टेटमेंट करतो आणि सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्यानंतर एखाद्या एक स्टेटमेंट करतोय सगळ्याच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. सिंपल हार्मोनिक मोशन त्यानंतर एखाद्या सिंपल हार्मोनिक मोशन इज नथिंग बट द ऑसिलेटरी मोशन. म्हणजेच काय एखाद्या ऑसिलेटरी मोशन जी आहे एखाद्या ऑसिलेशन होण्याची जी मोशन आहे एखाद्या दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द सिंपल हार्मोनिक मोशन. लिनियर शब्दाकडे एखाद्या आपण पुढे गेल्यानंतर येऊ. सध्या फक्त एवढंच लक्षात ठेवा लिनियर मीन्स वन डायमेन्शन. म्हणजेच काय एखाद्या एकच एक तर लेंथ किंवा एखाद्या काय वेटच्या फॉर्मॅटमध्ये जर काय मोशन होत असेल दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द लिनियर मोशन. बरं त्या दोन्ही गोष्टी क्लिअर केल्यात आपण. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. सिंपल हार्मोनिक बद्दल एकच इट इज द सिमिलर वर्ड फॉर द ऑसिलेटरी मोशन. आता बघा का त्याला थोडं वेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन केलं जातं. तर त्यासाठी एखादी एक डायग्राम आहे आणि ती डायग्राम काय सांगते बघा. काय काय दिसायला बघा डायग्राम मध्ये देयर इज द फिक्स सपोर्ट. त्यानंतर काय एखाद्या फिक्स सपोर्टला आपण एक स्प्रिंग जोडली आणि या स्प्रिंगला काय एखादा एक ब्लॉक अटॅच केला. आणि आता एखाद्या काय करणार आहे बघा. पहिल्यांदा एखाद्या याच्यातलं फिजिक्स विसरून जाल एखाद्या. पहिल्यांदा नाही का जस्ट इमॅजिन करा एखाद्या की आपल्या समोर हे सेटअप आहे. काय करतो एखाद्या हा जो ब्लॉक आहे ना एखाद्या या ब्लॉकवर एखाद्या मी फोर्स अप्लाय करतो. काय म्हणतो एखाद्या हा जो ब्लॉक आहे एखाद्या त्याला इकडे ओढतो एखाद्या फोर्स अप्लाय करतो म्हणजे काय एखाद्या या डायरेक्शन मध्ये मूव्ह करतो. आता एखाद्या आपण इलॅस्टिसिटी शिकलोय. इलॅस्टिसिटी एखाद्या नसतो शिकलो तरी माहित असतं आपल्याला. आपण जर एखाद्या ब्लॉकला जर इकडे ओढलं तर काय एखाद्या स्प्रिंग ताणली जाईल. बघा एखाद्या थोडं इमॅजिन करा हा ब्लॉक आहे एखाद्याला मी इकडे ओढल्यानंतर काय एखाद्या स्प्रिंग ताणली जाईल. त्याला जर मी सोडल्यानंतर काय एखाद्या हा ब्लॉक एखाद्या परत इकडे जाईल. आणि परत जाताना एक गोष्ट समजून घ्या एखाद्या तो ब्लॉक एखाद्या इथून ओढून मी इकडे आणला तर तो इथं नाही झाला. तो काय एखाद्या परत इकडच्या डायरेक्शन मध्ये जाईल. याचा अर्थ काय एखाद्या काय होते मी या ब्लॉकला ओढलं एखाद्या इकडे येतो आणि त्यानंतर एखाद्या तो परत सोडल्यानंतर तिकडे जातो. आता एखाद्या त्याला फोर्स अप्लाय केल्यानंतर इकडे येणं हे बरोबर आहे. त्याच्यामध्ये काही अडचण नाही एखादा. पण सोडल्यानंतर काय तो तिकडे जातो ना हे पटण्यासारखं नाही एखाद्या. त्याला सोडल्यानंतर एखाद्या हा इकडे जातो याचा अर्थ काय एखाद्या त्याच्यावर कुठला तरी फोर्स अप्लाय व्हायला पाहिजे. काय म्हणतो त्याच्यावर कुठला तरी फोर्स अप्लाय व्हायला पाहिजे. आणि हा जो फोर्स आहे एखाद्या तो कोण अप्लाय करतो एखाद्या इट फोर्स और दॅट फोर्स इज अप्लाइड बाय द स्प्रिंग. आणि हा जो फोर्स आहे एखाद्या त्या फोर्समुळे एखाद्या बॉडी काय परत त्याच्या ओरिजिनल पोझिशनकडे मूव्ह होते. त्या फोर्सला एखाद्या आपण इलॅस्टिसिटी मध्ये एक नाव दिलं होतं दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज काय म्हणतो एखाद्या फोर्सला दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज द रिस्टोरिंग फोर्स. काय म्हणतो एखाद्या दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज द रिस्टोरिंग फोर्स. आणि एखाद्या दिस रिस्टोरिंग फोर्स इज रिप्रेझेंटेड बाय द कॅपिटल एफ. बघा एखाद्या अप्लाइड फोर्स किंवा रिस्टोरिंग फोर्स त्या दोघांना काय म्हणणार आपण कॅपिटल एफ. आता बघा एखाद्या हा जो रिस्टोरिंग फोर्स आहे एखाद्या त्याची एक प्रॉपर्टी आहे. ती प्रॉपर्टी काय सांगते आपण एखाद्या ब्लॉकला काय म्हणतो एखाद्या इमॅजिन करा आपण इकडे घेऊन गेलो होतो एखाद्याला डॉटेड दाखवतो मी ब्लॉक इकडे घेऊन गेलो होतो एखाद्या आणि इथून इथपर्यंत जे रिक्षा डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सला काय म्हणतो एखाद्या एक्स. ते कुठून कुठपर्यंत घ्यायचं एखाद्याच्या डिटेलमध्ये नका जाऊ. आपल्याला फक्त काय एखाद्या इथून इकडे मूव्ह झाला याचा अर्थ काय एखाद्या एक्स एवढी डिस्प्लेसमेंट झाली. एक्स एवढी काय झाली एखाद्या डिस्प्लेसमेंट झाली आणि त्याच्यावर अनालिसिस करतोय. आता एखाद्या हा जो फोर्स आहे एखादा दॅट फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट. काय म्हणतो एखाद्या हा फोर्स कुठला आहे दॅट फोर्स इज द रिस्टोरिंग फोर्स. आणि तो रिस्टोरिंग फोर्स काय म्हटलं जातं डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट. आता बघा एखाद्या हे स्टेटमेंट काय एखाद्या असं कुठनं तरी आले असं नाही एखाद्या ते तुम्हाला पण समजू शकते. कसं बघा या ब्लॉकला एखाद्या मी जेवढं इकडे जास्त ढकलं ना एखाद्या जेवढं जास्त ताण देईल तेवढा एखाद्या काय स्प्रिंग मध्ये जास्त स्ट्रेस तयार होईल. आणि जेवढा जास्त स्प्रिंग मध्ये स्ट्रेस होईल त्याचा अर्थ काय रिस्टोरिंग फोर्स तेवढा जास्त असेल. जेवढं जास्त ओढल एखाद्या स्प्रिंगला तेवढी जास्त डिस्प्लेसमेंट होईल. जेवढी जास्त डिस्प्लेसमेंट होईल तेवढा काय एखाद्या फोर्स जास्त असेल. याचा अर्थ सरळ आहे एखाद्या ऍज डिस्प्लेसमेंट गोज ऑन इन्क्रीजिंग काय म्हणता येईल आपल्याला फोर्स ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. हा जो फोर्स आहे एखाद्या कुठला फोर्स आहे दॅट इज द रिस्टोरिंग फोर्स. तर काय सांगितलं एखाद्या रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट.
आपण शिकलो एखाद्या प्रपोर्शनॅलिटी कन्वर्टेड इनटू इक्वॅलिटी काय करावं लागेल मल्टिप्लाइड बाय कॉन्स्टंट. आणि तो जो कॉन्स्टंट आहे एखाद्या त्याच्याबद्दल थोडं एक मॉडिफिकेशन केलं जातं f इज इक्वल टू मायनस kx. काही जण म्हणतात सर हे k पटलंय मला k इज द कॉन्स्टंट हे निगेटिव्ह साईन कसं काय. तर ते निगेटिव्ह साईन काय इंडिकेट करतं एखाद्या आपण आतापर्यंत बऱ्याच वेळा शिकलोय वेक्टर म्हणलं काय एखाद्या निगेटिव्ह साईन इंडिकेट्स द अपोजिट डायरेक्शन. काय म्हणतात निगेटिव्ह साईन इंडिकेट्स द अपोजिट डायरेक्शन. मग कोणामध्ये अपोजिट डायरेक्शन आहे एखाद्या फोर्स इज अ वेक्टर क्वांटिटी डिस्प्लेसमेंट इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. डिस्प्लेसमेंट कुठल्या डायरेक्शन मध्ये या डायरेक्शन मध्ये डिस्प्लेसमेंट आहे. रिस्टोरिंग फोर्स काय एखाद्या या डायरेक्शन मध्ये बघा ना स्प्रिंग त्याला इकडे ओढणार आहे म्हणजेच काय एखाद्या रिस्टोरिंग फोर्सची डायरेक्शन इकडे. दिस इज द डायरेक्शन ऑफ रिस्टोरिंग फोर्स या केससाठी एखाद्या रिस्टोरिंग फोर्सची डायरेक्शन लेफ्ट हँड साइडला डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन काय एखाद्या राईट हँड साइडला. याचा अर्थ एखाद्या दोघं काय अपोजिट आहेत फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन. एवढंच समजून घेणे काय एखाद्या निगेटिव्ह साइन इंडिकेट्स दॅट फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन. आणि हीच एखाद्या सिंपल हार्मोनिक मोशनची दुसरी डेफिनेशन आहे. त्यामध्ये एखाद्या दिस इज द अनदर डेफिनेशन ऑफ सिंपल हार्मोनिक मोशन. कसं काय बघा काय म्हटलं जातं द मोशन काय म्हटलं जातं एखाद्या द मोशन इन विच रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट काय म्हणतो बघा परत एकदा द मोशन इन विच रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन. काय म्हणतो बघा परत एकदा द मोशन इन विच रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर इन अपोजिट डायरेक्शन दॅट मोशन इज कॉल्ड ॲज द सिंपल हार्मोनिक मोशन और दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. आणि काय एकाच डायमेन्शन मध्ये मूव्ह होते देअरफॉर दॅट इज कॉल्ड ॲज द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. तर माझ्याबद्दल काय दुसरी डेफिनेशन पण क्लिअर झाली असेल. आता लक्षात आपण एक के कडे येऊ. के म्हणजे काय लक्षात आहे तर के ला लक्षात एक सिंपल भाषेमध्ये सांगता येईल के इज द कॉन्स्टंट. के इज द काय म्हणतो एखाद्या कॉन्स्टंट. पण कधी पण समजून घ्या एखाद्या ज्यावेळेस पण एखाद्या कधी महत्वाच्या गोष्टी येतील त्यावेळेस एखाद्या त्याची नावं ना क्लिअर कट लक्षात ठेवले तर ते नावं काय काय लक्षात ते सांगतोय. के ला एखाद्या पहिलं एक सिंपल नाव काय एखाद्या के कोणाशी रिलेटेड आहे के रिलेटेड विथ द फोर्स therefore that k constant is called as the force constant. Simple now. काय म्हणतात एखाद्या फर्स्ट नेम that is the force constant. k is called as the force constant. First name. Second लक्षात घ्या it is called as the same लक्षात घ्या k लाच काय म्हणतो एखाद्या first is the force constant. Second it is related with the spring therefore it is also called as the spring constant. Sometimes it is called as the spring constant. आणि लक्षात घ्या तिसरं एक नाव आहे जे एखाद्या इंजिनिअरिंग मध्ये वापरला जातं एखाद्या पण पेपर जर चांगला निघाला एखाद्या तर ते कुठल्या पण एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकते JEE असेल किंवा नीट असेल एखाद्या किंवा CET असेल. तर केला काय म्हटलं जातं एखाद्या केला तिसरं नाव दॅट इज कॉल्ड ॲज द स्टिफनेस ऑफ द स्प्रिंग. काय म्हटलं जातं एखाद्या स्टिफनेस ऑफ स्प्रिंग. बघा मी असं नाही म्हणत लक्षात आहे की नाव पाठ वगैरे कराल एखाद्या पण याच्यावर एखाद्या ज्या वेळेस एखाद्या क्वेश्चन आले एखाद्या काही क्वेश्चन एवढे सिंपल आले एखाद्या पण हे नाव विसरले काही स्टुडंट आणि लक्षात त्याच्यामध्ये आन्सर एखाद्या राहून गेला. काही वेळा एखाद्या काय क्वेश्चन विचारलं जातं व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ काय म्हणलं जातं व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑर व्हॉट इज द SI युनिट ऑफ स्प्रिंग कॉन्स्टंट. पहिल्यांदा एखाद्या आपल्याला स्प्रिंग कॉन्स्टंट काय ते आठवायला पाहिजे. एकदा स्प्रिंग कॉन्स्टंट माहित झाले की लक्षात आपल्याला काय त्याचं SI युनिट आणि डायमेन्शन इझिली काढता येऊ शकतात. तर आपण लक्षात द्या मग त्याच गोष्टीकडे जाऊ जे लक्षात आपल्याला सगळ्यात आवडते काय आपल्याला SI युनिट आणि डायमेन्शन काढायचे. तर आपण लक्षात द्या पहिल्यांदा SI युनिट बघायला स्टार्ट करू. काय बघा इकडे दाखवतो या फॉर्म्युलाला आपण इकडे घेऊ दॅट इज SI युनिट. कोणाचं SI युनिट बघायचं लक्षात आपल्याला k चं दॅट इज द फोर्स कॉन्स्टंट. पहिल्यांदा k चा फॉर्म्युला तयार करून घेऊ. काय लक्षात द्या k ला इकडे ठेवा x इकडे काय मल्टिप्लिकेशन मध्ये इकडे आलं डिव्हिजन मध्ये मला असं म्हणता येईल का f/x. काही जण तेच म्हणत असतात सर निगेटिव्ह साईन तर काय निगेटिव्ह साईन घ्या एखाद्या नाही घेतलं तरी काही फरक नाही पडत आपल्याला काय SI युनिट काढायचं. आता एखाद्या आपण SI युनिट बघायला स्टार्ट करू. फोर्सचा SI युनिट SI युनिट ऑफ द फोर्स इज न्यूटन. डिनॉमिनेटरला दॅट इज पर डिस्प्लेसमेंटचा SI युनिट दॅट इज द मीटर. म्हणजे लक्षात काय भेटलं आपल्याला न्यूटन पर मीटर इज द SI युनिट ऑफ k ला काय म्हटलंय फोर्स कॉन्स्टंट और स्प्रिंग कॉन्स्टंट और स्टिफनेस ऑफ द स्प्रिंग. त्याच्यात एक क्लिअर झाले SI युनिट आपल्याला क्लिअर झालं. आता काय बघायचं आपल्याला डायमेन्शन्स. तर आपण एखाद्या डायमेन्शन्स बघायला स्टार्ट करू. परत तेच लक्षात द्या फॉर्म्युला तोच डायमेन्शन्स बघायचे फोर्स डिवाइड बाय डिस्प्लेसमेंट. फोर्सच्या डायमेन्शन माहिती आहेत आपल्याला काय एखाद्या फोर्सच्या डायमेन्शन्स m1 L1 T⁻² डिवाइड बाय काय एखाद्या x
एक्स म्हणजे काय एखाद्या दॅट इज द डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय लेंथ आहे एखाद्या दॅट इज द L1 m1 L1 t raised to power -1 डिनॉमिनेटरला काय L1 आता एखाद्या सिंपल आहे हे L1 कॅन्सल झालं म्हणा डायरेक्ट L0 होऊन जाईल किंवा हे L1 प्लस मध्ये वर गेलं काय -1 प्लस 1 इट बिकम्स द 0 म्हणजेच काय ते एखाद्या डायमेन्शन m1 L0 t raised to power -2 म्हणजे एखाद्या इथे मी डायमेन्शन्स लिहितोय दॅट इज डायमेन्शन्स m1 L0 t raised to power -2 तर तुम्हाला लक्षात इथे जर दिसत नसेल काय तर ते आपण वर लिहू काय बघा डायमेन्शन्स दॅट इज द डायमेन्शन्स ऑफ k दॅट इज m1 L0 t raised to power -2 तर बघा एखाद्या खूप महत्त्वाची कन्सेप्ट बघितली एखाद्या काय बघितलं एखाद्या कन्सेप्टचं नाव दॅट इज द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन त्याला एखाद्या 2-3 गोष्टीवर एखाद्या क्लिअर कॉन्सन्ट्रेट असू द्या सिंपल हार्मोनिक मोशन त्याचा शॉर्ट फॉर्म दॅट इज द S.H.M परत दुसरी अंडरस्टँडिंग एखाद्या काय म्हणतं डेफिनेशन दॅट इज f इज इक्वल टू -kx डेफिनेशन काय सांगते एखाद्या सिंपल हार्मोनिक मोशन एखाद्या कुठल्या मोशनला म्हणणार ज्याच्यामध्ये रिस्टोरिंग फोर्स आणि डिस्प्लेसमेंट कशा कुठल्या डायरेक्शनमध्ये असतील अपोजिट डायरेक्शनमध्ये असतील निगेटिव्ह साइन इंडिकेट्स अपोजिट डायरेक्शन दुसरी गोष्ट काय के बद्दलच्या एखाद्या 4 गोष्टी काय एखाद्या 4 नाही टोटल किती एखाद्या 5 गोष्टी आहेत त्यातल्या एखाद्या 3 काय त्याचे नाव पहिलं नाव काय एखाद्या के इज कॉल्ड ॲज द फोर्स कॉन्स्टंट सेकंड के इज कॉल्ड ॲज द स्प्रिंग कॉन्स्टंट और इट इज ऑल्सो नोन ॲज द स्टिफनेस ऑफ द स्प्रिंग आणि एखाद्या दुसरं काय SI युनिट आणि डायमेन्शन त्यातलं एखाद्या आपण काय SI युनिट बघितलं दॅट इज द न्यूटन पर मीटर इज द SI युनिट ऑफ फोर्स कॉन्स्टंट और इट इज कॉल्ड ॲज द के आणि दुसरी गोष्ट काय एखाद्या डायमेन्शन्स ऑफ के दॅट इज m1 L0 t raised to power -2 तर एखाद्या या खूप महत्त्वाच्या गोष्टी एखाद्या आपण क्लिअर केल्या एखाद्या याच्यामध्ये या लेक्चरमध्ये एखाद्या फर्स्ट लेक्चर आहे तर खूप काळजीपूर्वक समजून घ्या एखाद्या आपण 2च कन्सेप्टमध्ये बघितला फर्स्ट इज द व्हॉट इज मीन बाय ऑसिलेशन त्याची डेफिनेशन बघितली आणि दुसरं काय बघितलं एखाद्या व्हॉट इज मीन बाय लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन त्याचं एखाद्या अनालिसिस बघितले त्याच्यावर एखाद्या फॉर्म्युले एखाद्या बघितले आणि एक नवीन टर्म बघितली दॅट इज द स्प्रिंग कॉन्स्टंट इट इज रिप्रेझेंटेड बाय द के तर या लेक्चरवर एखाद्या खूप जास्त कॉन्सन्ट्रेट असू द्या पुढच्या वेळेस येताना एखाद्या हे लेक्चर खूप क्लिअर असू द्या ते जर एखाद्या लेक्चर क्लिअर झालं तर पुढचं लेक्चर बघताना एखाद्या आपल्याला खूप सिंपल वाटेल ठीक आहे तर हे लिहून घ्या आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करू